हॅलो फ्रेंड्स, मनीषा पाटील चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आज आपल्याला साधी पिवळी खिचडी करायची आहे, मुगाची डाळ घालून। त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेले आहे। त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे। तेल तापल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं, थोडासा हिंग, थोडी हळद, त्यानंतर हा धुतलेला 1 वाटी डाळ तांदूळ आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे, साधा तांदूळ आहे, तो त्याच्यात टाकायचा। परतून घ्यायचं। एका बाजूला मी 1 ग्लास पाणी ठेवलेले गरम करायला, ते उकळलेलं पाणी त्याच्यात टाकायचं। त्याच्यातच अर्धा चमचा मीठ, त्याचा भात असतो गरम गरम खायला अतिशय चांगला लागतो। लहान मुलांना, आजारी माणसांसाठी अतिशय योग्य असतो। व्यवस्थित मिश्रणासाठी मिक्स करून घ्यायचे। त्याला उकळी आली की कुकर बंद करायचं। त्याच्या कमी गॅसवर 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या। साधारणतः 10-15 मिनिटापर्यंत शिजू द्यायचा तो। आणि त्यानंतर हा जो भात आहे हा खाण्यासाठी योग्य झाला। धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनल